विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आलोक कुमार यांनी साधला संत समाजाशी संवाद. समाज प्रबोधन, धर्मसंरक्षण आणि हिंदू समाजाच्या संघटनात्मक बळकटीसाठी आयोजित करण्यात आलेला संत संवाद कार्यक्रम पावशी येथे उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. विश्व हिंदू परिषदेचे आंतरराष्ट्रीय अध्यक्ष आलोक कुमार यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाला संत समाज, धर्माचार्य, कीर्तनकार, प्रवचनकार तसेच विविध धार्मिक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. कुडाळ तालुक्यातील पावशी येथील शांतादुर्गा मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात आलोक कुमार यांनी संत समाजाशी प्रत्यक्ष संवाद साधत धर्मसंरक्षण, समाज प्रबोधन आणि हिंदू समाजाच्या संघटनात्मक बळकटीसंदर्भात मार्गदर्शन केले. त्यांच्या विचारांना उपस्थितांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम विश्व हिंदू परिषद सिंधुदुर्ग यांच्या विद्यमाने पार पडला. कार्यक्रमात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साधुसंत, धर्माचार्य, कीर्तनकार, प्रवचनकार तसेच धर्मप्रबोधनाचे कार्य करणाऱ्या संस्था व व्यक्तींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. त्यामुळे संपूर्ण परिसरात भक्तिमय, धार्मिक आणि विचारमंथनात्मक वातावरण निर्माण झाले होते. या कार्यक्रमाला परमपूज्य दत्तानंद सरस्वती महाराज, स्वामी महाराज, वेदमूर्ती रामचंद्र मुंडले, वारकरी संप्रदायाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ गावंडळकर तसेच नारदीय कीर्तनकार संघाचे जिल्हाध्यक्ष संजय पुनाळेकर यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिकच वजन प्राप्त झाले. संतांच्या पावन सान्निध्यातून समाजाला योग्य दिशा मिळते आणि धर्मसंस्कार दृढ होतात, या भावनेतून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला उपस्थितांकडून मोठा प्रतिसाद मिळाल्याने संत संवाद कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाल्याची भावना आयोजकांनी व्यक्त केली. राजेश हेदळकर, कोकणशाही, कुडाळ.